6 महिने ही देवी पाण्याच्या आतमध्ये असते। सुंदर अशा नदी किनारी असा जेवणाचा आस्वाद सर्वजण घेत आहेत। असं वैशिष्ट्यपूर्ण डाळाप उत्सव तुम्हाला इथे आपल्या कोकणातच बघायला मिळेल। चौथ्या टोपा उकळी इलेली आहे, रस्सो तयार झालेला असा पूर्ण पंक्तीक वाढत जातेले रस्सो। चला आपण व्हिडिओ थांबवून जेवण घेऊया। नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटककर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आता मी आलो आहे शिरगाव गावातील पाडागरवाडीमध्ये, ज्या ठिकाणी गिरावळ देवीचा आज डाळाप आहे। तर मित्रांनो, या कोकणामध्ये डाळाप उत्सव कोणत्या प्रकारे साजरा केला जातो तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत। तत्पूर्वी आपण या देवीविषयी माहिती घेऊया। ही जी गिरावळ देवी आहे ही 6 महिने नदीच्या पाण्यामध्ये स्थित असते आणि 6 महिने कौल प्रसादासाठी भाविकांच्या दर्शनासाठी या आजू इथे मांडव आहे, म्हणजे मांड आहे, त्या मांडावरती म्हणजे अशी प्रतिष्ठापना तिची करतात। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण देवीची प्रतिष्ठापना, त्याच्यानंतर देवीचा डाळाप उत्सव या संबंधी आपण माहिती घेणार आहोत। यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, अशी आपल्या कोकणातली जी वैशिष्ट्यपूर्ण मंदिरे आहेत ती आपण आमच्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यासमोर घेऊन येतच असतो। तर ह्या सर्व माहितीसाठी आमचं यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा। धन्यवाद। आता आपण आलो आहोत गिरावळ देवीच्या प्रतिष्ठापनेचा जो मांड आहे त्या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी गिरावळ देवीची प्रतिष्ठापना होते। तर ही ती जागा आहे या ठिकाणी। आणि आपण मगाशी व्हिडिओमध्ये बोललो की 6 महिने ही देवी पाण्याच्या आतमध्ये असते। तर हा जो इथे चौक आहे, या चौकामध्ये या देवीची स्थापना केली जाते, कारण पावसामध्ये ही जी समोर तुम्ही नदी वगैरे बघताय, या नदीला पूर्ण पाणी असतं। तर आता येथील जे गावकरी आहेत, जे या देवस्थानाचे वगैरे सर्व जाणकार व्यक्ती आहेत, तर ते आता देवीचे जे पूर्ण पाषाण आहे ते आता वर काढणार, त्याची पूजा वगैरे करणार। त्याच्यानंतर मग कौल प्रसाद वगैरेचा जो कार्यक्रम असतो, नवस वगैरे बोलण्याचा, तो चालू होईल। आणि सगळ्यात शेवटला डाळाप उत्सव म्हणजे जे आपलं जेवण वगैरे असतं त्याचा कार्यक्रम चालू होणार आहे। तर इकडे आता सर्व जे देवीची पाषाणं वगैरे आहेत ते आता बाहेर काढतायत। 5 जण हात लावायचे लागतात का? ओके। तर आम्हाला आज एक नवीन माहिती मिळाली आहे की ही जी पाषाणं आहेत ही काढताना 5 जणांनी हात लावावा लागतो। तर आता 3 पाषाणं बाहेर काढलेली आहेत। आता बघूया आपण पुढची प्रोसेस काय आहे ती। आता जी 3 पाषाणं बाहेर काढलेली आहेत त्यांची आता स्वच्छता होते, कारण ती 6 महिने गाळामध्ये होती नदीच्या पाण्यामध्ये। तर आता ही पूर्ण क्लीन करून ही जी जागा आहे या ठिकाणी त्याची प्रतिष्ठापना करणार आहेत। तर एवढ्या जवळ राहून मी ही गोष्ट पहिल्यांदाच बघतोय, कारण आम्ही दुपारी 12 ते 1च्या दरम्यान इथे जो आमचा नवस असायचा नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे, तर तो फेडण्यासाठी आम्ही नारळ वगैरे आणि ओटी वगैरे घेऊन यायचो। तर
देवी बाहेर ज्यावेळी काढतात तर तो विषय मी हा पहिल्यांदाच बघतोय. मित्रांनो, ही आहेत 3 पाषाणं. तर आता ही जी 3 पाषाणं आहेत, ही 3 पाषाणं इथे क्लीन वगैरे करून ठेवली आहेत आणि त्याच्यानंतर मग इकडे ही जी त्यांची बैठक आहे त्या ठिकाणी प्रतिष्ठापना वगैरे करणार आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे गिरावळ देवीचं स्थानाचं वैशिष्ट्य आहे तर इथला निसर्ग देखील अतिशय सुंदर असा आहे. बाजूने नदी वाहते, पियाळी नदी, आणि या नदी पात्रामध्ये हे मंदिर स्थित आहे. भरपूर सुंदर अशी जागा आहे, इथे शांत अशी जागा आहे. आणि आपल्यासोबत इथे शूटिंगसाठी अजून एक यूट्यूबर आलेले आहेत, श्रावणी संकेत. कधी आला भाऊ? नमस्कार भाई. नमस्कार. ते देखील शिरगावचेच आहेत, म्हणजे तो शिरगावचे जावई आहेत ते ॲक्च्युली. तर ते आज खास शूटिंगसाठी आलेले आहेत. तर तुम्हाला आमच्या चॅनलवर आणि श्रावणी संकेत या चॅनलवर आणि अजून एक यूट्यूबर आहेत लाईफ आर्ट, ते सर्व मंदिराच्या ठिकाणी असतात, तर ते देखील कदाचित येतील. तर त्यांची भेट झाली तर आपण त्यांना देखील भेटूया. मंडळी, गावात एखादा कार्यक्रम असतो ना तर त्या ठिकाणची जी बच्चे कंपनी वगैरे असते ती पूर्ण एक्सायटेड असते. सर्व कामांमध्ये त्यांचा हातभार असतो. तर या ठिकाणी देखील पाडागरवाडीमधली जी पूर्ण बच्चे कंपनी आहे, सर्व जी देवाच्या घंटा वगैरे आहेत, भांडी वगैरे आहेत, ती सर्व क्लीन करतायत, फुल काम करतायत. त्याच्यानंतर पण आपण जेवणाच्या वेळेत पण देखील तुम्हाला दाखवणार आहोत. त्या ठिकाणी देखील भरपूर जण असतात, वाडीतली गावातली सर्वजण इथे एकत्र येऊन हा डाळाप उत्सव साजरा करतात. मित्रांनो, गिरावळ देवीची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता इथे जे भाविक वगैरे येतात तर त्यांचा नवस वगैरे बोलण्याचं काम वगैरे चालू आहे, ओटी वगैरे भरण्याचं. त्याच्यानंतर मग इकडे जो आपण बोललात की कोंबड्याचे वगैरे नवस बोलल्यानंतर तिथे पूर्ण कटिंग वगैरे करून मग त्याचा महाप्रसाद केला जातो. पण सर्वात पहिलं महत्त्वाचं काम आहे ते इथे ही देवीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांचे भाविकांचे नवस वगैरे बोलले जातात. कोणाची ओटी भरायची असेल किंवा नवस वगैरे बोलायचे असतील, कौल वगैरे लावण्याचं काम नंतर होतं ते. पण आता आजच्या दिवसापासून पुढील ज्यावेळी पुढील 6 महिने ही आता देवी दर्शनासाठी खुली राहणार आहे. म्हणजे इथे हे जे देऊळ आहे ते, आणि हे देऊळ संपूर्ण पाण्यात असं आहे, त्यामुळे फक्त आणि आता कसं पाणी इथे वरती पण पाणी इकडे वरती पण येतं. पण यावेळी जरा पाऊस थोडासा कमी आहे, त्यामुळे नाहीतर ही जी पूर्ण धार आहे म्हणजे इकडे वरती देखील पाणी असतं. यावर्षी पाणी जरा कमी आहे, पाऊस पडून देखील पाणी कमी आहे. सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे आणि एक वैशिष्ट्यपूर्ण असं मंदिर आहे. म्हणजे असं एकमेव असं मंदिर असतं. 6 महिने या मंदिरातली जी देवी आहे ती पाण्यामध्ये राहते. फक्त दर्शनासाठी तुमच्यासाठी बाहेर असते. हे देऊळ असं ओपन असतं. इकडे संपूर्ण नारळ वगैरे आहेत जे ओटीसाठी वगैरे अर्पण केलेले होते किंवा वार्षिक सालाबादाचे नारळ असतात, ते सर्व इथे जमा केलेले आहेत. काही प्रसादासाठी वगैरे परत रिटर्न दिले जातात आणि इथे जो महाप्रसाद बनतो त्यासाठी देखील हे वापरले जातात. आणि पुढे इकडे नवस वगैरे बोलण्याचं काम वगैरे चालू आहे. इकडे खिरापत करणे चालू आहे. जे नवसाचे नारळ वगैरे असतात, ओटीचे वगैरे नारळ, ओटीचं नारळ रिटर्न देतात काय? ओके, कट करून, ओके, ते कट करून देतात अर्धे. आणि बाकीचे असतात ते इकडे खिरापत वगैरे करतात आणि बाकीचे ते तिकडे महाप्रसादात वापरतात ना. ओके, तर बाकीचे महाप्रसादाला वापरले जातात. मित्रांनो, हा आहे प्रसाद. तर ज्यावेळी इथे नवस वगैरे बोलले जातात तर ते नारळ वगैरे असतात, तर त्याची इथे खिरापत केली जाते आणि इथे येणारे जे भाविक आहेत त्यांना सर्व ही खिरापत वाटली वगैरे जाते. मित्रांनो, हे आमचे 2 सबस्क्रायबर आहेत.
हे पण आहेत, पण यांचं यूट्यूब चॅनल पण आहे. भाऊ तुझं नाव कसं? आकाश. आणि याचं नाव सार्थक ना? श्रेयस. आपण आज सवर्ण खूप नाव ऐकले त्याच्यामुळे. हां, तर यांनी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आणि यांना आम्ही एक छोटंसं काम दिलेलं होतं. कारण आम्ही मगाशी अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी मालवणला गेलेलो. तर त्यासाठी आम्हाला इथे जो प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम असतो, देवी ज्यावेळी पूजा वगैरे होते, तर तो कार्यक्रमाचा व्हिडिओ आम्ही यांना शूट करायला सांगितलेला. तर आता जो तुम्ही व्हिडिओ बघणार आहात तर तो या दोघांनी शूट केलं. आकाश ना? आकाशने आणि श्रेयस यांनी शूट केलेलं आहे. तर आपण आता ते फुटेज बघूया. तर मित्रांनो, इकडे आपल्याला मिळाले आहेत कॅलेंडर आणि संकेत भाई आपल्याला दाखवत आहेत. 2022चा कॅलेंडर आहे आणि देवीच्या फोटोसहित वगैरे सुंदर. ही बॅक साईड आहे आणि एक फ्रंट साईड आहे. आणि याच्यावर त्यांना ॲड्रेस दाखवतो, तुम्हाला यायचं असेल ना तिथे. ओके, पाडागरवाडी, मुक्काम पोस्ट, शिरगाव, देवगड. नक्की एकदा श्रीदेवी गिरावळ इथे भेट द्या या देवस्थानाला. आजपासून तुम्ही 6 महिने येऊ शकता. हां, फक्त 6 महिने येऊ शकता. एकदा पावसाळा वगैरे सुरू झाला की त्याच्यानंतर हे देवस्थान बंद असणार. आता आपण पूजेच्या इथून आलो आहे. तिकडे खाली जो मांड आहे त्या ठिकाणी गिरावळ देवीची प्रतिष्ठापना झालेली आहे. इथून नवस वगैरे सर्व बोलतात. त्याच्यानंतर तिथे नारळ वगैरे, ओटी भरणे वगैरे हा कार्यक्रम तिथे चालू असतो. ते झाल्यानंतर जे नवस असतात कोंब्याचे वगैरे, तर ते तिथे नवस वगैरे पूर्ण करतात. आणि त्याच्यानंतर मग इकडे त्या ज्या कोंबड्या असतात ते आता कटिंगचं वगैरे, क्लिनिंगचं वगैरे काम चालू आहे. इकडे सर्व मंडळी आहेत. हे सर्व पाडागरचेच आहेत. तिकडे संतोष दादा पण असा संतोष दादा स्पेशलिस्ट आहे पूर्ण गावठी कोंबडं साफ करायचं. तर इकडे गावठी कोंबड्याचंच नवस वगैरे बोललं जातं आणि इकडे सगळा क्लिनिंग वगैरे केला जाता. फुल जोरात काम चालू आहे इकडे. आणि त्याच्यानंतर इकडे भात रेडी झालेलो आहे. केळीच्या पानावर वगैरे भात ठेवलेलो असा मस्त. आपल्या गावात अशीच पूर्ण प्रथा असा की केळीच्या पानात वगैरे संपूर्ण भात ठेवतात. हे मोठे टोप वगैरे असतात, त्याच्यात पूर्ण जेवण चालू असा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इकडे चिकनची तयारी चालू असा. एक माझ्या मते पहिलं चिकन झाला ना हो? ओके, तर पहिल्या म्हणजे जेव्हा टोप बनवलेलं होतं तर एक फुल टोपमध्ये झालेला. परत आता रिपीट दुसऱ्या प्रोसेसचं चिकन चालू असा. आणि बाकी इकडे सर्व महिला मंडळ वगैरे आहेत, त्या सर्व त्यांना मदत करतायत. पूर्ण काय खोबरं वगैरे किसण्याचं असू दे किंवा इतर काही काम असू देत, तर ते सर्व काम इथे चालू आहे. आणि पूर्ण जी पुरुष मंडळी आहे या वाडीतली किंवा गावातली, ती सर्व एकत्र येऊन इथे
चिकनचा रस्सा वगैरे आणि ही जी सर्व काम आहेत ती करत आहेत. इकडे आता चिकन बनवणं चालू आहे. फोडणी वगैरे दिलेली आहे आणि आता जे चिकन मग तिकडे बारीक वगैरे केलेलं होतं ते पूर्ण टाकतात. एक टोप पूर्ण झालेला आहे. दुसरा टोप तो असा ना हो, आणि ह्यो तिसरो टोप म्हणजे आणि ह्यो आता चौथो. ओके, तर असे 4 टोप पूर्ण चिकनाचं रस्सा बनवलेलं असं बंगो. 5वं 6वं अजून तिकडे रेडी होता. भयंकर म्हणजे मोठ्या प्रमाणात इकडे डाळाप उत्सव साजरा होतो आणि संपूर्ण गावातली जी लोक वगैरे आहेत ती सर्व इथे येतात महाप्रसादासाठी वगैरे. तर आशिष आपल्याला बोलला की ऐकलं, आपला व्हिडिओ चालूच होता, त्याच्यामध्ये आशिष बोलला आहे की 3 टोप इथे आहेत आणि 2 टोप त्या साईडला आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणावर इथे बनवलं जात आहे. आणि हे आशिष सगळे ह्याचेच असतात ना, नवसाचे, सगळे नवसाचे, बाहेरून वगैरे काय आणला जात नाही इकडे. संपूर्ण जे नवसाचे कोंबडे असतात ना ते इकडे सगळे राहतो ना. हो, म्हणजे हे सगळे आमचे पाहुणे आहेत, माहिती आहे त्याला. हो. तर इकडे 2 टाईपची चिकन बनतात. एक रश्श्याचं चिकन असतं आणि एक आपलं सुकं चिकन ना. ओके, तर आता हे जे चिकन आहे त्याचा रस्सा इकडे वेगळ्या या टाकीमध्ये काढला जात आहे. त्याच्यानंतर हे जे उरलेलं सुकं चिकन आहे हे मसाला घालून परत फ्राय करणार. आणि ओके, हां, हा टोप इकडे बनवलेला आहे पूर्ण. आणि इकडे सर्व ही जी पाडगरवाडीतली मंडळी आहे ती सर्व एकत्रित येऊन काम करत आहेत. फुल जोरात काम चालू आहे कारण लवकरच महाप्रसादाला सुरुवात होईल. वा, चिकन ते व्यवस्थित सगळा मसाला वगैरे लावून घेतलेला आहे. ते परतवण्याचं काम चाललेलं आहे. उचलण्याची पद्धत एक नंबर, प्रोफेशनल. सर्व मंडळी वगैरे आलेली आहेत जे आता महाप्रसादाची वगैरे वाट बघत आहेत. पूर्ण पूजा वगैरे त्यांचे नवस वगैरे जे काय असतील ते सर्व बोलून वगैरे झालेलं आहे. पूजेचं काम वगैरे झालेलं आहे आणि आता महाप्रसादाची वाट बघतायत आणि अजूनही भाविक येत आहेत इकडे. मित्रांनो, नवस जे मगाशी बोललेले होते त्याचे जे कोंबडे वगैरे कापलेले होते तर त्यांचं चिकन इथे आणलेलं आहे पूर्ण साफ करून. आणि आता हे आधी रस्सा वगैरे बनवलेला आहे. त्याच्यानंतर इकडे परत आपण चिकन बनवण्याची इथे प्रोसेस बघूया. एवढं पूर्ण टोपभर चिकन आहे आणि आता इकडे चिकन बनवण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. असे पूर्ण 3 ते 4 टोप होणार आहे, होय ना हो? 3 ते 4 टोप असतले ना. 3 टोप असतले. ओके, एकदम सिंपल प्रोसेस आहे. म्हणजे रेग्युलर आपण जे घरात चिकन बनवतो तशाच प्रकारचं चिकन बनवणार, पण या ठिकाणच्या चिकनची चव अशी अतिशय उत्तम असते आणि हां, खूप छान लागते. म्हणजे अशी जिभेवर रेंगाळणारी चव. आम्ही लहानपणापासून इथे येतोय पण या टेस्टची म्हणजे ही चव अशी जिभेवरून अजूनही गेलेली नाही आहे. आणि इकडे इतर टोप आहेत ते चिकन त्याच्यामध्ये शिजत आहे. अजून भात वगैरे सर्व बनत आहे आणि इकडे मसाले वगैरे सर्व चिकनला लावून नंतर हे आता फोडणीला दिलं जाईल. हे पूर्ण गावठी कोंबड्याचं चिकन आहे. कोणताही बॉयलर वगैरेचं इथे चिकन वापरलं जात नाही कारण नवसासाठी फक्त गावठी कोंबडेच लागतात. अरे एकदम सिंपल स्टाईल ना. आणि इकडे कोणाचे शेफ वगैरे नसतात, म्हणजे गावातले सगळे
पण हा. तुम्ही जर इथे आलात नाही हा प्रसाद घेतला ना तुम्ही म्हणाल की कोणतरी शेफ म्हणजे असे होय हातानेच बनवलं हा आहे. आणि म्हणजे कॉन्स्टंट अशी चव असते ही. म्हणजे मी आता लहानापासून बघताय ना एकच चव मस्तपैकी तुफानी. आता मिक्स करतात नाही जेणेकरून सगळं मसाला राहतो सगळ्या फोडिंग का व्यवस्थित लागत होईल. भारी. सचिन हे पेस्ट आलं लसूण. आणि इकडे रस्सो वगैरे मिक्स करण्याचं काम चालू आहे. फुल जोरात काम चालू आहे. तिकडे सर्वजण जोग बसले आहेत, सर्वजण पाया पडतात आणि तरी देखील इकडे अजून चिकन बनवण्याचा प्रोसेस चालू आहे. तर 5वं टोपाचा आता चिकन चालू असता. म्हणजे 4 टोप चिकन बनवून झालेला, 5वं टोप आणि इकडे अजून 1 टोप. म्हणजे ह्याच्यात माझ्या मते अजून 2 टोप होती. अजून या एवढ्या चिकनमध्ये अजून 2 टोप होतले आणि अजून देखील भरपूर जण असे भाविक येऊचे असतात. अजून आता असे फक्त 3:30 वाजलेत. बघा फोडणीसाठी तेल टाकून घेतो. फुल सगळीकडे इकडे तुफानी काम चालू आहे जोरात. इकडे चिकन बनता, तिकडे रस्सो वगैरे सगळा पार्सल होता, लोक जेवतात. एक नंबर. हीच खरी आपल्या कोकणातली मजा असते. सगळेजण एकत्र येऊन असं काम करतात आणि संपूर्ण अशी डाळप वगैरे उत्सवाची सगळी तयारी असते. तर मगाशी जे सगळे महिला मंडळ कांदो कापत होती तर आता इकडे कांदो जाता फोडणी का. भारी. इकडे सर्वजण पुरुष मंडळी जेवण करतात. म्हणजे ज्याने घरात चांगला जेवण करतात. म्हणजे काही रेअर वेळ जेवण करतात ना, त्याच्यामुळे चांगला होता. आता ह्याच्यावर तू बोललंस म्हणून मला आठवला. हा माझे पप्पा काहीतरी जेवण करतात ना हा लय भारी वाटतं. काय बोलतं. काय टाकणार नाही थोडं बडकट टाकतात हा टेस्ट भारी लागतं. तेच भारी लागतं. बरोबर. आणि कारण कसं रेग्युलर करतात ना हा रेग्युलरची तीच चवून ना खाऊन असं कंटाळलेलं असतं आणि असं तुम्ही बोलू पण शकत नाही. हे आपण घरात बोलू शकत नाही. आता दुसऱ्या दिवशीपासून तुमचा टेस्ट भारी मिळाला आणि जेवण मिळत की नाही तास बोलणार होते मी. जेवण मिळत की नाही ती मोठी शंका. चांगला करता जेवण. ओके. हॉटेलमधून मागवलेलं ना. नाही नाही भारी. एकदा तुला बोलू का जेव काय तेव्हा सांग मला. नक्की नक्की. चला. होय होय किरण इकडे 4थ्या टोपाचं चिकन रेडी झाला. 5वं टोप तिकडे बनता आणि अजून 2 टोप चिकन होतला. तर आता मसाला गेलेलो असा फोडणीत आणि आता थोड्या वेळाने चिकन टाकतले. अंदाजे टाकला जातात. होय होय तो बघा दादा सांगतोय अंदाजे टाकलं जातं पण ती टेस्ट चांगली होणार. चांगली होतं आणि म्हणजे असे कॉन्स्टंट असतात टेस्ट. हा एक महत्वाचा. हा म्हणजे ह्या वर्षी तुम्ही टेस्ट घेणार नाही याची. आता समजा तुम्ही आलात एका वर्षी आणि पुढच्या वर्षी आलात तर तुम्हाला टेस्ट मध्ये काहीच फरक नाही. बरोबर. हो सेमच एकदम सेम. पण आम्ही लहानपणापासून ही गोष्ट अनुभवतो. भारी. आता खोबरा टाकले निया आणि तिकडे किरण फुल फॉर्मात काम करता. सकाळपासून एकदम घामाघूम झालेलो. आम्ही आता 5 मिनिटं लावला ना आमची हालत झाली आता. हो उलपान गेला. चमचो बघ एवढं मोठं होतो. फुल धेनो म्हणतात का काय माहिती. वापरतो तो. हा मोठं. ओके. धेनू. आणि आता सगळ्यात महत्वाचं आयटम चिकन. गावठी चिकन. भारी. आज आता चिकन टाकत आहेत फुल परातभर. हा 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 सॉलिड. ही सोडून 2 टोप होतील आणि हो ही सोडून 2 टोप. हो अरे बापरे. आता ढवळूक तर जामच कठीण काम आणि असं पूर्ण चिकन बनेपर्यंत ढवळीत राहा खाऊ. आणि इकडे 4थ्या टोपाक उकळी इलेली आहे. रस्सो तयार झालेला असा. मित्रांनो बघू शकता इकडे आता जेवणाची इथे व्यवस्था आता होत आहे. थोड्याच वेळात महाप्रसादाला चालू होईल आणि सर्वजण इकडे एक पंगत करून बसलेले आहेत. हा संपूर्ण रॅम्प यासाठीच केलेला आहे. भरपूर गर्दी आहे आणि सर्वात मोठा डाळाप उत्सव आहे आमच्या शिरगावचा. इकडे सर्वजण आता आपापल्यासाठी जागा बघतायत.
इथे अजूनही महाप्रसाद बनवण्याचं काम चालू आहे. कोंबडे अजूनही येत आहेत. अजूनही भात वगैरे सर्व रसा वगैरे बनवला जात आहे. आणि इकडे पहिली पंगत देखील बसलेली आहे. आणि तिकडे तुम्ही बघा, हा जो इथे देवीचा मांड आहे या ठिकाणी अजूनही भरपूर गर्दी आहे. नवस वगैरे बोलले जात आहेत. आणि हा सुंदर परिसर आहे बाजूचा. सुंदर अशा नदी किनारी असा जेवणाचा आस्वाद सर्वजण घेत आहेत. सुंदर. तर मगाशी इकडे आपण बघितलेला भात वगैरे सर्व ठेवलेला होता. तर इथून सर्व ताटं वगैरे बनवून पार्सल होत आहेत. इकडे रस्सा आहे, त्याच्यानंतर सुकं मटण आणि हे ताट इकडून पुढे पास होऊन ही जी समोर इकडे पूर्ण पंगत बसलेली आहे या ठिकाणी सर्वांना जेवण दिलं जात आहे. यालाच डाळाप उत्सव म्हणतात. भरपूर सुंदर अशी ही कोकणातली एक प्रथा आहे. भरपूर मजा येते आणि असं वैशिष्ट्यपूर्ण डाळाप उत्सव तुम्हाला इथे आपल्या कोकणातच बघायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी कुठे जर तुम्ही असा उत्सव बघितला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इकडे फुल गर्दी असा जॉब आणि आम्ही आता यांच्या मागे उभे राहिलो. आता हे जेवण उठतले तर आम्ही दोघं जण हैसर बसतलो आता जेव. आता यांचं जेवण होय तिलेला आमका गाडी घालत असतले की आमका जॉब पण देत नाहीत, पाठीमागे रावले आहेत. कारण इकडे बघा फुल गर्दी असतं आणि अजून ही समोरची महिला मंडळ हा यांका अजून जॉब गावला नाही. ही दुसरी पंगत बसली आहे ना, दुसरी नाही अल्टरनेट बसतच पंगत जसे उठतात तसे. हा आता हे बघा, आता हे उठले तू बसत बाय नाही बघा ना. आमची जागा आम्ही तर रिझर्व केलं वा. होय हो, आम्ही आता असं जागा केलेली असा ते बस आहे ना. तर आता आम्ही जॉब बसलो, फोटो काढतो म्हणजे ऍक्शन देतो. भरपूर वेळा नंबर लागलो आमचा. आता जेवण कसं असतं आता तुमका आम्ही दाखवतो आणि टेस्ट पण कशी आहे ती नक्की सांगतो. संकेत फर्स्ट टाइम इथली टेस्ट एन्जॉय करता. शक्य झालंय बरोबर, दोघे असलो की चल ओपन करताना बरोबर. होय होय. इकडे पाण्याची ग्लास आहे. संकेत बाई आहेत, तिकडे केतन बाई आणि तिकडे एसटी ड्रायव्हर सगळेजण जॉब बसले आहेत. आणि इकडे बाकीची मंडळी बसली आहे जॉब सगळे. इकडे समोर आई वगैरे आमची बस. तर इकडच्या पंक्तीमध्ये आईनी वगैरे बसलेले आहेत सर्व. आणि त्यांच्यासाठी मला वाटतं व्हेज आहे. व्हेज पण इकडे जेवण आहे, म्हणजे डाळ भात वगैरे बनवला जातो, बटाट्याची भाजी वगैरे. कारण इथे मार्गशीर्ष वगैरे असतो महिलांचा, त्यामुळे व्हेज जेवण असतं इथे. हे आता पाणी आणूक चालले आहेत. हैसर आमका ग्लासा ठेवल्याने त्यांच्या जगातला पाणी संपला. नदीचंच पाणी वापरतात इकडे. वरतीसाठी कोण हे काय करत नाही, टाकली नसतं इकडचं पाणी ते पितं. पाणी इलेला भरपूर वेळा. लवकर सोने घेऊन या, आमका ताण लागली आहे. आमचं जेवण इलेलं असा. थँक्यू. ह्याचं नाव विचारलंय मी परत. साईराज. इकडे जेवण इलेलं असा मस्त रस्सो असा, चिकन आणि चिकन सुका. इकडे पाणी वगैरे असा. माका इकडे रस्सो कमी घातले नाही, एका रस्सो जास्त घातले नाही. रस्सो येतो लो आणि ह्या असा रशासाठी. तर रस्सो इलेलो असा इकडे. थोडंसं भातावर घालाव. हा एक नंबर एकदम गरम गरम रस्सा. नाही बघ इकडे डिश मध्ये रस्सो मेन. आणि इकडे काका इले रस्सो वाढू. एक नंबर. थँक्यू काका. भारी. आता इकडे पूर्ण पंक्तीक वाढत जातले रस्सो. चला आपण व्हिडिओ थांबून जेवण घेऊया. कोंबड्याचं चिकन आणि इकडे रस्सो. एक नंबर कॉम्बिनेशन असा. आणि हो बघा इकडे पूर्ण डिश बनवून रस्सो पिऊसाठी. मित्रांनो आता जस्ट जेवलोय आणि आता त्याच्यानंतर आम्ही आता चाललोय घरी. सुंदर असं जेवण होतं. रश्श्याची चव ज्या प्रकारे म्हणजे सालाबाद प्रमाणे असते तशीच होती. रस्सा होता, त्याच्यानंतर सुकं चिकन वगैरे होतं. पोट भरलं, जेवलो. कारण अशा ठिकाणी जेव्हा आपण जेवतो त्यावेळी 2 घास एक्स्ट्रा जातात, कारण एक वेगळी अशी चव असते या जेवणाला. पूर्ण पोट भरलेलं आहे. आणि आता व्हिडिओ येथेच एंड करतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा.
त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हॅलो